हे वीर आम्ही येतो अयोध्याला राजपुत्र श्रीरामाला पितृ सत्य पाळे असे मग 14 वर्ष कानन सुनी लंकार रावण सीता परिचय कोणी तुम्हा परिचय बहुत बाकी मित्र अनुरोध लोकाय तर सर करी करायला हे अयोध्याला सर्व पुत्र धनम सहस्र प्रेम प्रभु आता नाम काय चाललं बाळा नाम का करो पाहिजे अस्त्र पैसा कळले नि पाटा फेरायची जमितले दिसलो हे की तुम्हा सुई पैसा किती सात दिके तुम्हा राज्य कुल जन्म सोय हे नाही प्रभु माना काढी बाळा एती केवळ नेऊची प्रभु सीतामरे दबा पाचा किती बांगडा टाकू मला जय राजमाला राजा करेले शासन प्रभु विजय जय श्री राम हरि हनु सुषण दाम्बव दाहकर बाळीमूर्त पिंड तापर अंगद को राजबाटी करिन अर्पण निजे राजपणे निजे होइब नियुक्ति एही वर्षा काल होइले अतीत सीतांक अनुसंधाने होइबा तत्पर तोपागा शिरभाग्य प्रभु शरणी सर्वे बाळीमूर्त पिंड को दाह करिना सर्व फिरजिना गाता बपथे हरि बोल मोगा घोड़ा देया हेला ओ खेला गला सरी मोआ घोड़ा जड़ा जेते लोहा ढालो शक्ति घोड़ा देया हेला गला सरी
हरी